Hello students, class 11 biology chapter number 5 cell structure and organization. आज आपल्याला थोडा इंट्रोडक्टिव्ह पार्ट बघायचा आहे. पहिल्यांदा फर्स्ट, सेल इज स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ लाईफ अँड इट इज केपेबल ऑफ इंडिपेंडंट एक्झिस्टन्स अँड परफॉर्म ऑल फंक्शन्स ऑफ लाईफ. सेल इज स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट. First, cell is structural unit. Why? Because cell forms tissue, that is group of cells, similar cells known as tissue, and group of tissue form organ, then group of organ forms organ system, and then organism. So it is structural unit, as well as there are some functions which are carried out in all functions, all biochemical processes and all other processes are carried out in cell and which are essential for normal body functioning. तर यामुळं काय असणार आहे तर सेल फंक्शनल युनिट पण असणार आहे आणि स्ट्रक्चरल युनिट पण असणार आहे, कारण सेल त्या ऑर्गॅनिझमचं स्ट्रक्चर फॉर्म करतो आणि त्या ऑर्गॅनिझमच्या ज्या काय बॉडी ॲक्टिव्हिटीज आहेत त्या सेलवर डिपेंड असल्यामुळं तो फंक्शनल युनिट पण आहे. Cell is capable of independent existence and perform all functions of life. Cell हा independent exist होतो आणि plus perform all functions of life. Cell make up living activities that keep a living thing alive. Cell make up living activities, ज्या काही सेलच्या लिव्हिंग ॲक्टिव्हिटीज आहेत त्यामुळे लिव्हिंग थिंग ही अलाइव्ह राहते, म्हणूनच सेल हे इम्पॉर्टंट असणार आहे. First, there are some scientists who discovered cell organelles. आता हे काही सेल बद्दल ज्याने स्टडी केला त्याचे सायंटिस्टची थोडीफार इन्फॉर्मेशन आपण घेणार आहोत. फर्स्ट सेल डिस्कवर्ड बाय रॉबर्ट हुक इन कॉर्क. ओके, फर्स्ट सेल जी आहे ती रॉबर्ट हुक या सायंटिस्टनं कॉर्क हे जे काय कॉर्कमध्ये म्हणजे एक प्लांट आहे त्याच्या बार्कमधले सेल डिस्कवर केली. अँटन होन लिव्हेनहॉक फर्स्ट सॉ अँड डिस्क्राईब अ लिव्हिंग सेल, कारण रॉबर्ट हुकनं जी स्टडी केली ती डेड सेल होती आणि फर्स्ट लिव्हिंग सेल ही अँटन होन लिव्हेनहॉक ह्या सायंटिस्टनं स्टडी केली, फर्स्ट डिस्क्राईब केली. देन रॉबर्ट ब्राउन डिस्कवर्ड द न्यूक्लियस. सेल थिअरी वॉज गिवन बाय शॉन अँड शिल्डन. देन रुडॉल्फ विरशॉ सजेस्टेड अ न्यू सेल फॉर्म फ्रॉम प्री एक्झिस्टिंग सेल. आता इथं कसं झालं की फर्स्ट दे श्वॉन अँड शिल्डन हे दोन सायंटिस्ट होते, एक त्यामध्ये बॉटॅनिस्ट होता आणि एक झुलॉजिस्ट होता. ह्या दोघांनी पण सेलचं स्टडी केलं आणि सेल ही जी काही न्यू सेल फॉर्म होते ते न्यूक्लियसचं डिव्हिजन होतं आणि न्यू सेल फॉर्म होते याबद्दल स्टडी केला होता. पण त्यांची जी काही थिअरी होती त्याला जास्त मॉडिफाय करण्याचं काम केलं आहे रुडॉल्फ विरशॉ या सायंटिस्टनं. त्यानं पुढं जाऊन असं एक मॉडिफाय केलं त्यांचा हायपोथेसिस, म्हणजे जो शॉन अँड शिल्डननं जो काही हायपोथेसिस सांगितला होता तो मॉडिफाय केला आणि त्याने एक सजेशन दिलं, ते म्हणजे न्यू सेल इज फॉर्म फ्रॉम प्री एक्झिस्टिंग सेल. म्हणजे ज्या काही नवीन सेल फॉर्म होतात त्या ऑलरेडी अस्तित्वात असलेल्या म्हणजे प्री एक्झिस्टिंग असणाऱ्या सेलपासूनच नवीन सेल तयार होतात असं रुडॉल्फ विरशॉने सांगितलं होतं. आणि त्यानं जे काही मॉडिफाय करून एक हायपोथेसिस दिलं ते म्हणजे फर्स्ट त्यामध्ये आहे ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम आर कंपोज्ड ऑफ सेल्स अँड प्रॉडक्ट ऑफ सेल्स. अँड सेकंड वन इज ऑल सेल अराइज फ्रॉम प्री एक्झिस्टिंग सेल. म्हणजे फर्स्ट काय आहे की ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम कंपोज्ड ऑफ सेल्स अँड प्रॉडक्ट ऑफ सेल्स असणार आहेत. आणि दुसरा आहे ऑल सेल अराइज फ्रॉम प्री एक्झिस्टिंग सेल. हे जे काय शॉन अँड शिल्डनने जी काही थिअरी सांगितली होती ती मॉडिफाय करून हे दोन प्रपोजल त्यांनी सांगितले. नेक्स्ट, पॉस्च्युलेट्स ऑफ मॉडर्न सेल थिअरी. जी काही मॉडर्न सेल थिअरी आहे ती परत रिफाईन झाली आणि त्यामध्ये आहे ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स आर मेड अप ऑफ सेल्स, देन न्यू सेल्स अराइज फ्रॉम प्री एक्झिस्टिंग सेल, सेल इज स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ लाईफ, देन टोटल ॲक्टिव्हिटीज ऑफ सेल्स आर रिस्पॉन्सिबल फॉर ॲक्टिव्हिटी ऑफ एन ऑर्गॅनिझम. जे आपण आता डिस्कस केलंच आहे, म्हणजे ज्या काय ॲक्टिव्हिटीज आहेत टोटल ॲक्टिव्हिटीज आहेत सेलच्या त्या पूर्ण त्या ऑर्गॅनिझमच्या ॲक्टिव्हिटीसाठी रिस्पॉन्सिबल असणार आहेत. सेल शो द ट्रान्सफॉर्मेशन ऑफ एनर्जी. सेल म्हणजे फॉर एक्झाम्पल फोटोसिंथेसिसमध्ये काय होतं तर लाईट एनर्जी कन्वर्टेड इंटू केमिकल एनर्जी, दॅट इज इन शॉर्ट इट इज ट्रान्सफॉर्मेशन ऑफ एनर्जी. सो सेल ऑल्सो शोज द ट्रान्सफॉर्मेशन ऑफ एनर्जी. देन सेल ऑल्सो कंटेन द न्यूक्लिक ॲसिड्स DNA अँड RNA इन न्यूक्लियस अँड सायटोप्लाझम. म्हणजे सेलमध्ये न्यूक्लिक ॲसिड्स असतात, DNA RNA न्यूक्लियसमध्ये पण असतात आणि सायटोप्लाझम. म्हणजे आता सायटोप्लाझममध्ये कुठं असतात ते तर मायटोकॉन्ड्रियामध्ये आणि क्लोरोप्लास्टमध्ये.
ओके. प्लस सायटोप्लाझममध्ये अजून DNA कुठं असणार आहे तर प्रोकॅरियोटिक सेलमध्ये, युकॅरियोटिकमध्ये न्यूक्लियसमध्ये असेल, त्यानंतर मायटोकॉन्ड्रियामध्ये असेल आणि क्लोरोप्लास्टमध्ये असेल. नेक्स्ट अँड ओव्हरव्ह्यू ऑफ सेल, म्हणजे सेल एक्झॅक्टली काय कंपोज, म्हणजे त्याचं कॉन्स्टिट्युएंट काय आहे ते हे एक शॉर्टमध्ये आपण बघणार आहोत. अँड ओनियन सेल विथ सेल वॉल अँड सेल मेम्ब्रेन. ओनियन सेल प्लांट सेल आहे, सो इट इज विथ सेल वॉल अँड सेल मेम्ब्रेन. सेल विथ मेम्ब्रेन बाउंड ऑर्गॅनिलीज इज नोन एज eukaryotic cell, and cell lack of membrane bound nucleus and organelle is known as prokaryotic cell. म्हणजे जर प्रोकॅरियोटिक सेल असेल तर त्याच्यामध्ये मेम्ब्रेन बाउंड न्यूक्लियस अब्सेंट असणार आहे, प्लस मेम्ब्रेन बाउंड सेल ऑर्गॅनिलीज सुद्धा त्याच्यामध्ये अब्सेंट असतील. युकॅरियोटिकमध्ये वेल डिफाईन न्यूक्लियस असेल, प्लस मेम्ब्रेन बाउंड ऑर्गॅनिलीज सुद्धा प्रेझेंट असणार आहेत. सेमी फ्लुइड मॅट्रिक्स दॅट इज सायटोप्लाझम प्रेझेंट इन बोथ, म्हणजे सेमी फ्लुइड मॅट्रिक्स असणार आहे, इट इज नोन एज सायटोप्लाझम. सायटोप्लाझम इज मेन एरिया फॉर सेल्युलर ॲक्टिव्हिटीज. सेलच्या ज्या काही मेन ॲक्टिव्हिटीज होतात त्या सायटोप्लाझममध्ये होतात. देन व्हेरियस केमिकल रिॲक्शन्स ऑकर हियर. कीप सेल इन लिव्हिंग स्टेट. सायटोप्लाझम कीप सेल इन लिव्हिंग स्टेट. एक लिव्हिंग स्टेजमध्ये सेलला ठेवण्याचं काम कोण करतं तर सायटोप्लाझम. Eukaryotic cell consist of nucleus, ER that is endoplasmic reticulum, Golgi complex, lysosomes, mitochondria, microbodies. These are main constituents of eukaryotic cell. But prokaryotic cell lack of these organelles. Then ribosomes are non-membranous structure. Okay, ribosomes are non-membranous structure in both cells and also found in chloroplast and mitochondria. Ribosome हे नॉन मेम्ब्रेनस स्ट्रक्चर आहे आणि ते दोन्ही सेलमध्ये प्रेझेंट असतं, बट प्लस ऑल्सो फाउंड इन क्लोरोप्लास्ट इन मायटोकॉन्ड्रिया. इन ॲनिमल सेल्स सेंट्रिओल इज विदाउट मेम्ब्रेन विच हेल्प इन सेल डिव्हिजन. ॲनिमल सेलमध्ये सेंट्रिओल असणार आहे आणि हे विदाउट मेम्ब्रेन असतं आणि इट विल हेल्प इन सेल डिव्हिजन. आता सेलला ऑब्झर्व करण्यासाठी आपण मायक्रोस्कोपची हेल्प घेतो, पण ह्यामध्ये सुद्धा मायक्रोस्कोपमध्ये काही टाईप्स आहेत ते आपल्याला स्टडी करायचे आहेत. देर इज सिम्पल मायक्रोस्कोप which magnify image about 50 to 100 times larger, 100 times, okay, and larger cells can be observed. म्हणजे सिम्पल मायक्रोस्कोप आहे तो एखादी इमेज 50 ते 100 टाइम्स मोठी करून आपल्याला दाखवतो, त्यामध्ये आपण लार्जर सेल्स ऑब्झर्व करू शकतो. नेक्स्ट कंपाऊंड मायक्रोस्कोप मॅग्निफाय इमेज 1000 टाइम्स और मोर. 1000 टाइम्स और मोर टाइम्स ते काय होतं मॅग्निफाय करतं एखाद्या इमेजला, त्यामध्ये आपण स्मॉलर सेल्स कॅन बी ऑब्झर्व. देन हा असतो कंपाऊंड मायक्रोस्कोप असं असणार आहे. त्यानंतर इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप इट मॅग्निफाय द इमेज 5 लाख टाइम्स अँड विथ हेल्प ऑफ इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप वी कॅन ऑब्झर्व द इंटरनल स्ट्रक्चर ऑफ सेल ऑब्झर्व. ओके, तर आपण याचं सेलचं इंटरनल स्ट्रक्चरसुद्धा बघू शकतो विथ द हेल्प ऑफ इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप, कारण त्याची जी मॅग्निफिकेशन कॅपॅसिटी आहे ती अबाउट 5 लाख टाइम्स आहे. Next, there are unicellular organism and multicellular organism. The organism which are made up of only one cell known as unicellular organism. Example यामध्ये युग्लिन आहे, पॅरामेशियम आहे, ईस्ट आहे. त्यानंतर an organism that is made up of more than one cell known as multicellular organism. याच्यामध्ये प्लांट्स आहे, ॲनिमल्स आहेत, फंगस आहे. नेक्स्ट, शेप ऑफ सेल. आता देर आर व्हेरियस टाइप्स ऑफ शेप इन सेल. आता सेल वेगवेगळ्या शेपचे असणार आहेत, त्यामध्ये स्पेरिकल असेल, रेक्टँग्युलर असेल, फ्लॅटंड असेल, पॉलिगोनल असेल, नेक्स्ट ओवल असेल, ट्रँग्युलर असेल, कोनिकल असेल आणि कॉलमर असेल. आता यामध्ये रेड ब्लड सेल्स बघितल्या आपण तर त्या बाय कॉन्केव असतात. ओके, त्यानंतर व्हाईट ब्लड सेल्स बघितल्या तर त्या अमिबॉइड असतील. कॉलमर एपिथेलियल सेल्स कॉलम लाईक स्ट्रक्चर असेल. ओके, नेक्स्ट असेल नर्व सेल, ब्रँचिंग पॅटर्न असेल त्याचा. त्यानंतर ट्रकाइड आहेत त्या इलॉंगेटेड असतील. त्यानंतर मिसोफिल सेल्स आहेत त्या राऊंड अँड ओव्हल शेप्ड असणार आहेत. ह्या प्रत्येकाचा शेप वेगवेगळा असण्याचं रिझन पण काय तर व्हेरिएशन्स इन शेप ऑफ सेल डिपेंड्स मेनली ऑन देअर फंक्शन्स. म्हणजे जसं त्यांचं फंक्शन आहे त्याच्यावर डिपेंड असणार आहे की त्यांचा शेप कसा आहे. फॉर एक्झाम्पल ह्युमन RBC आर सर्क्युलर अँड बाय कॉन्केव फॉर इझी पॅसेज थ्रू ह्युमन कॅपिलरीज. म्हणजे ब्लड कॅपिलरीजमधून इझिली त्या पासआउट होण्यासाठी त्यांचा शेप कसा असतो तर बाय कॉन्केव. त्यामध्ये इझिली पास होऊ शकतात कॅपिलरीजमधून.
आता त्याचसोबत अजून एक एक्झाम्पल आपण बघू शकतो, नर्व सेल्स. ब्रँचिंग पॅटर्न आहे, तर हे ब्रँचिंग पॅटर्न कशासाठी असणार आहे, टू कंडक्ट द इम्पल्सेस फ्रॉम वन पॉईंट टू अनदर. आता त्यांचा एका पॉईंटमधून दुसऱ्या पॉईंटमध्ये जो काही इम्पल्स जाणार आहे, ट्रान्समिट होणार आहे, ह्या फॅसिलेट होण्यासाठी काय असणार आहे, त्यांचा ब्रँचिंग पॅटर्न असणार आहे. Then human WBC. Human WBC, white blood cells, can change their shape to engulf the microorganisms that enter the body. म्हणजे जेव्हा एखादा मायक्रोऑर्गॅनिझम बॉडीमध्ये एंट्री करेल तेव्हा त्यातला एनगल्फ करण्यासाठी WBC आपला शेप चेंज करू शकतात. त्यामुळे शेप हा फंक्शनशी रिलेटेड आहे. साइज ऑफ सेल्स. Smallest cell, that is mycoplasma, about 0.3 micrometer in length, and bacterial cell 3 to 5 micrometer. Then largest cell, ostrich egg, nearly 15 centimeter, and longest cell in human being, that is nerve cell. Cell vary in size. Okay, then most cells are very small, that is microscopic, and some may be very large, that is मॅक्रोस्कोपिक. अँड युनिट, आता त्याचं युनिट जे असणार आहे सेलचं, तर 1 मायक्रोमीटर इज इक्वल टू 1/1000, म्हणजे 1 मिलीमीटरचा 1000 वा पार्ट आहे, म्हणजेच 1 मायक्रोमीटर असतं. ओके, हे स्ट्रक्चर आहे मायक्रोप्लाझ्माचं आणि हे असेल ऑस्ट्रिच एगचं. हे आपण कम्पेअर करू शकतो की किती स्मॉल स्ट्रक्चर आहे आणि हे किती लार्ज आहे. देन एक टर्म आहे टोटिपोटेन्सी. इट इज द कपॅसिटी ऑफ द इथं ऑर करा, ऑर द पोटेन्शियल ऑफ लिव्हिंग न्यूक्लिएटेड सेल टू डिफरन्शिएट अँड डिवाइड टू फॉर्म एनी अदर टाईप ऑफ सेल अँड देअर बाय अ कम्प्लीट न्यू ऑर्गॅनिझम. आता जनरली सेलचं कसं असतं की एकदा डिव्हिजन झाली सेल, आता एक सेल आहे त्यापासून दुसऱ्या 2 सेल तयार झाल्या, परत 204 सेल तयार झाल्या, हे जस्ट झालं डिव्हिजन. डिव्हिजन झाल्यानंतर नेक्स्ट स्टेप कुठली असते, डिफरन्सिएशन म्हणजे त्या सेल त्या 3 जर्म लेयर्स जे आहेत, म्हणजे एक्टोडर्म आहे, मिसोडर्म आहे, एंडोडर्म आहे, ह्या 3 लेयर्समध्ये त्यांचं डिटर्मिनेशन होतं की कोणत्या सेल कोणता लेअर फॉर्म करणार आणि तिथून पुढे कोणता तो ऑर्गन फॉर्म करतील किंवा कोणता तो एपिथेलियल सेल फॉर्म करतील का, हे सगळं डिटर्मिनेशन झालं, डिफरन्सिएशन झालं. एकदा का डिफरन्सिएशन झालं तर त्या सेल परत कोणत्याही दुसऱ्या फॉर्ममध्ये जाऊ शकत नाही. हे जनरली अशी एक मेकॅनिझम असते. पण काही सेल अशा असतात की दी सेल कॅन डिफरन्शिएट अँड डिवाइड टू फॉर्म एनी अदर टाईप ऑफ सेल. कोणत्याही सेलमध्ये दुसऱ्या टाईपमध्ये त्या डिफरन्शिएट होऊ शकतात आणि ही एक ॲबिलिटी असते थोड्या काही सेलमध्ये, आणि या सेलनाच आपण स्टेम सेल असं म्हणतो. आणि ह्या स्टेम सेलची जी काही ही ॲबिलिटी आहे कोणती, तर टू डिफरन्शिएट अँड डिवाइड टू फॉर्म एनी अदर टाईप ऑफ सेल, धिस ॲबिलिटी इज नोन ॲज टोटिपोटेन्सी. ओके, जी काही पोटेन्शियल आहे टू डिफरन्शिएट अँड डिवाइड एनी अदर टाईप ऑफ सेल and thereby in complete new organism is known as totipotency. आणि याचं एक्झाम्पल आहे स्टेम सेल. म्हणजे स्टेम सेलकडे ही ॲबिलिटी असते. आता इथं बघू शकतो आपण स्टेम सेल कार्डियक सेल पण फॉर्म करू शकतात, तिथून हार्ट फॉर्म करू शकतात. मसल सेल्स तयार होतात, म्हणजे डिफरन्शिएट ॲज अ मसल सेल अँड फॉर्म मसल्स, डिफरन्शिएट इंटू इंटेस्टायनल सेल्स अँड फॉर्म इंटेस्टाईन. म्हणजे कोणत्याही टाईपच्या सेल ह्या बनू शकतात, म्हणून त्यांना काय म्हटलं गेलं आहे, टोटिपोटेन्सी. पोटेन्शियल आहे त्यांच्याकडं टू डिफरन्शिएट एनी अदर टाईप ऑफ सेल. आता त्यानंतर बघूयात आपण प्रोकॅरियोटिक सेल. आता प्रोकॅरियोटिक सेल म्हणजे ॲक्च्युली देअर आर 2 काइंड्स ऑफ सेल, प्रोकॅरियोटिक सेल आणि युकॅरियोटिक सेल. पहिल्यांदा आपण बघूयात प्रोकॅरियोटिक सेल. युकॅरियोटिक सेल आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूयात. प्रोकॅरियोटिक सेल, लॅक ऑफ वेल डिफाईन्ड न्यूक्लियस अँड अदर मेम्ब्रेन बाउंड ऑर्गॅनलीज. याचे एक्झाम्पल आहेत बॅक्टेरिया, ब्ल्यू ग्रीन अल्गी, मायकोप्लाझ्मा और PPLO, दॅट इज प्ल्युरोन्युमिनोया लाईक ऑर्गॅनिझम. यांच्यामध्ये प्रोकॅरियोटिक सेल असतात. आता प्रोकॅरियोटिक सेलचं स्ट्रक्चर आपल्याला बघायचं आहे. फर्स्ट असणार आहे सेल एन्व्हलप. सेल एन्व्हलपमध्ये एन्व्हलप आहे, सेल एन्व्हलप वरती त्याचा आउटर मोस्ट लेअर जे आहेत त्याला सेल एन्व्हलप म्हटलं जातं, आणि त्यामध्ये परत 3 लेअर येतात. फर्स्ट असणार आहे आउटर ग्लायकोकॅलिक्स, म्हणजे हा लेअर असेल बाहेरचा आउटर ग्लायकोकॅलिक्स. ओके, आता आउटर ग्लायकोकॅलिक्स मे बी स्लिमी लेअर और कॅप्सूल, इन द फॉर्म ऑफ कॅप्सूल और इन द फॉर्म ऑफ स्लिमी लेअर. म्हणजे काही बॅक्टेरियामध्ये अगदी टफ असं त्याचं कवरिंग असणार आहे, म्हणजे कॅप्सूल असेल, आणि काही मध्ये लूज शीथ लाईक स्ट्रक्चर असेल, त्याला आपण स्लिमी लेअर असं म्हणतो. हे झालं आउटर मोस्ट लेअर. देन मिडल सेल वॉल, त्याच्या इनर साईडला काय असेल, सेल वॉल विच गिव्ह अ मेकॅनिकल स्ट्रेंथ टू सेल.
आता सेल वॉलमध्ये कसं असतं, सेल वॉल मेड अप ऑफ पेप्टिडोग्लायकॅन, म्हणजे काही बॅक्टेरियामध्ये त्यांच्या सेल वॉलमध्ये पेप्टिडोग्लायकॅन अबाउट 90% पेप्टिडोग्लायकॅन असतो आणि यांची सेल वॉल ही मोनोलेअर असते. मोनोलेअर म्हणजे मेड अप ऑफ ओनली वन लेअर, दॅट इज पेप्टिडोग्लायकॅन. अबाउट 90% पेप्टिडोग्लायकॅन इज प्रेझेंट इन दिस टाईप ऑफ बॅक्टेरिया आणि यांनाच म्हटलं जातं ग्राम पॉझिटिव्ह. आता ग्राम पॉझिटिव्ह बॅक्टेरिया का म्हटलं जातं, बिकॉज ग्राम इज अ स्टेन विच फॉर्म बाय अ सायंटिस्ट ग्राम, आणि त्याच्या नावावरूनच त्याला ग्राम स्टेन असं नाव पडलं आहे आणि दिलं गेलं आहे ॲक्च्युली. आणि ग्राम स्टेन हे काय करतं तर रिटेन करतं. आता हे कसं रिटेन करतं तर त्याच्यामध्ये त्या ग्राम पॉझिटिव्ह बॅक्टेरियाची जी काही सेल वॉल आहे ती 90% पेप्टिडोग्लायकॅन पासून बनलेली असते आणि तिथं काय होतं तर एक मेश लाईक असं स्ट्रक्चर फॉर्म होतं. ओके, मेश लाईक स्ट्रक्चर. त्यामुळे जो काय स्टेन आहे तो इथं रिटेन होतो, म्हणजे त्यामध्ये एकदम टाईटली असं लिंकेज असतं आणि हे लिंकेज अगदी टाईट लिंकेज असल्यामुळे काय होतं, एक मेश लाईक स्ट्रक्चर फॉर्म होतं आणि त्यामुळे तो स्टेन जो आहे तो इथं रिटेन होतो आणि त्यामुळे त्यांना काय म्हटलं जातं की ग्राम पॉझिटिव्ह बॅक्टेरिया. या उलट ज्या काही ग्राम निगेटिव्ह बॅक्टेरिया आहेत त्यांच्या सेल वॉलमध्ये पेप्टिडोग्लायकॅन असतं पण ते खूप कमी प्रमाणात असणार आहे आणि त्याच्यासोबत अजून तिथं लिपोप्रोटीन अँड लिपोपॉलिसॅकराइड पण असतात. म्हणजे हा जो आहे तो बाय लेअर आहे. बाय लेअर म्हणजे इथं जसं फक्त पेप्टिडोग्लायकॅन असणार आहे इथं तसं असणार नाही. बाय लेअर आहे म्हणजे 2 लेअर्स आहेत. इनर लेअर असेल तो पेप्टिडोग्लायकॅनपासून बनलेला असतं पण तो खूप कमी प्रमाणात असणार आहे आणि आउटर लेअर असेल तो लिपोप्रोटीन आणि लिपोपॉलिसॅकराइडपासून बनलेला असणार आहे. आणि यामुळे काय होतं तर इथं असं याच्यासारखं मेश लाईक स्ट्रक्चर फॉर्म होत नाही. त्यामुळे स्टेन जो आहे तो तिथून लूज होतो, तिथं पकडून राहत नाही, लूज होतो. त्यामुळे इथं स्टेन होत नाही तसे बॅक्टेरिया, म्हणून त्यांना काय म्हटलं जातं ग्राम निगेटिव्ह बॅक्टेरिया. ओके, हे असणार आहे सेल वॉलशी रिलेटेड. देन इनर प्लाझ्मा मेम्ब्रेन म्हणजे सेल वॉलच्या आतल्या बाजूला असणार आहे. आता म्हणजे आपण इथं बघितलं आउटर साईडला कॅप्सुलर स्लिमिलेअर आहे, मध्ये असणार आहे सेल वॉल आणि त्याच्या आतल्या बाजूला असणार आहे इनर प्लाझ्मा मेम्ब्रेन अँड दिस इनर प्लाझ्मा मेम्ब्रेन इज मेड अप ऑफ फॉस्फोलिपिड बायलेअर. सेल एन्व्हलप प्रोटेक्ट द सेल अँड हेल्प इन इंट्रासेल्युलर ट्रान्सपोर्ट. आता सेल एन्व्हलपचं फंक्शन काय असणार आहे, प्रोटेक्शन तर असेलच प्लस इंट्रासेल्युलर ट्रान्सपोर्ट करण्याचं कामसुद्धा असणार आहे. हे झालं सेल एन्व्हलपबद्दल. आता प्रोकॅरियोटिक सेलमध्ये अजून काही पॉईंट्स आहेत ते आपण बघूयात. त्यानंतर असणार आहे सेल मेम्ब्रेन शो इन फोल्डिंग. आता हे जे काही सेल मेम्ब्रेन आहे ते अजून बेटर वेने आपण स्ट्रक्चर बघू शकतो. आता त्या डायग्राममध्ये आपण बघितले की आउटर 3 लेयर्स बघितले आपण. ओके, आउटर 3 लेयर्स म्हणजे हा आउटर असणार आहे कॅप्सूल, त्याच्यामध्ये असणार आहे सेल वॉल येलो कलरचा आणि नेक्स्ट इनर असणार आहे की सेल मेम्ब्रेन. आता ह्या सेल मेम्ब्रेनलाच इनफोल्डिंग्स आहेत असे, याला म्हटलं जातं मिसोझोम्स विच हेल्प इन सेल वॉल फॉर्मेशन अँड DNA रेप्लिकेशन. याचं फंक्शन असणार आहे मिसोझोमचं, एक तर सेल वॉल फॉर्म करतं आणि प्लस DNA रेप्लिकेशन अँड सिक्रिशन प्रोसेस. देन देअर इज सिलिया अँड फ्लॅजिला. सिलिया अँड फ्लॅजिला प्रेझेंट इन मोटाईल बॅक्टेरिया. आता हा फ्लॅजिला आहे, इट प्रेझेंट इन मोटाईल बॅक्टेरिया, जे काय मोटाईल बॅक्टेरिया त्यांच्यामध्ये असतं. देन देअर आर ट्युब्युलर पिलाय. दीज आर द ट्युब्युलर पिलाय विच हेल्प इन इंट्रासेल्युलर कम्युनिकेशन. सेलमध्ये काही कम्युनिकेशनसाठी हे पिला हेल्प करतात सेलला. देन देअर आर फिम्ब्रे. ओके, देअर आर अनादर एक्सटेन्शन्स, म्हणजे जसे पिला आहे तसेच अजून असतात की फिम्ब्रे असतात आणि हे कशासाठी असणार आहेत, अटॅचमेंट टू सपोर्ट. म्हणजे बॅक्टेरियाला एखाद्या सपोर्टला जर अटॅच व्हायचं असेल तर त्यामध्ये कोण हेल्प करतं तर फिम्ब्रे. देन फोटोसिंथेटिक सायनोबॅक्टेरिया, जे असे काही बॅक्टेरिया आहेत, दीज बॅक्टेरिया शो फोटोसिंथेसिस प्रोसेस आणि यांच्यामध्ये ॲडिशनल एक काय असणार आहे तर क्रोमॅटोफोर्स. हे कुणामध्ये, फोटोसिंथेटिक सायनोबॅक्टेरियामध्ये. अँड कॅरी द फोटोसिंथेटिक पिगमेंट, कारण फोटोसिंथेटिक बॅक्टेरिया आहेत म्हणजे ऑब्व्हियसली त्यांच्यामध्ये फोटोसिंथेसिस होणार आणि त्यांच्यामध्ये असणारा जो क्रोमॅटोफोर आहे तो काय करतो, तो फोटोसिंथेटिक पिगमेंट कॅरी करतो. देन रायबोझोम हेल्प इन प्रोटीन सिंथेसिस. रायबोझोम इथं असणार आहेत तर ते काय करतात, 70S चे रायबोझोम असतात. यांच्यामध्ये असं 70S रायबोझोम विच हेल्प इन प्रोटीन सिंथेसिस. अँड दीज रायबोझोम्स, सम रायबोझोम्स फॉर्म अ चेन लाईक स्ट्रक्चर. हे बघा, रायबोझोम हे काय करतात, एक चेन, त्यातले जे स्मॉलर सब युनिट आहे ते चेन लाईक स्ट्रक्चर फॉर्म करतात, त्यांना पॉलीरायबोझोम्स असं म्हटलं जातं. प्लाझमिड्स, देर आर सम एक्स्ट्रा क्रोमोझोमल DNA, तर त्यांना म्हटलं जातं प्लाझमिड. ओके, हे जे आहे स्ट्रक्चर ते आहे प्लाझमिडचं.
these are the small circular extra chromosomal DNA, म्हणजे क्रोमोझोमपासून एक्स्ट्रा क्रोमोझोमल DNA आहेत आणि जे सर्क्युलर DNA एक्स्ट्रा क्रोमोझोमल त्याला म्हटलं जातं प्लाझमिड. अँड these are the सेल्फ रेप्लिकेटिंग DNA. याच्यामध्ये F प्लाझमिड असेल फॉर रिप्रोडक्शन आणि R प्लाझमिड असेल फॉर रेजिस्टन्स अगेन्स्ट अँटीबायोटिक. देन देर आर इन्क्लुजन बॉडीज, सायनोफायसिन, स्टार्च, ग्लायकोजन, phosphate and sulfur. These are the inclusion bodies. Then there are some gas vacuoles in blue, green, purple, green and photosynthetic bacteria. gas vacuoles हे कोणामध्ये असतात तर ब्ल्यू ग्रीन अल्गी ब्ल्यू ग्रीन बॅक्टेरियामध्ये, पर्पल अँड ग्रीन फोटोसिंथेटिक बॅक्टेरियामध्ये हे असणार आहेत गॅस व्हॅक्युल्स. ओके, हे झालं प्रोकॅरियोटिक सेलबद्दल. आता म्हणजे आपण काय काय बघितलं की सेलचं पहिल्यांदा स्ट्रक्चरल फंक्शन युनिट बघितलं, त्यानंतर सेल थिअरी बघितली, त्यानंतर अजून त्याच्याबद्दल शेप बघितले, साईज बघितलं आणि त्यानंतर प्रोकॅरियोटिक सेलसुद्धा बघितले. आता डिफरन्स आहे प्रोकॅरियोटिक आणि युकॅरियोटिक सेलमध्ये, कारण यानंतर आपल्याला बघायचं आहे युकॅरियोटिक सेल. तर प्रोकॅरियोटिक सेलमध्ये वेल डिफाईन्ड न्यूक्लियस अब्सेंट, युकॅरियोटिकमध्ये न्यूक्लियस वेल डिफाईन्ड. मेम्ब्रेन बाउंड सेल ऑर्गॅनलीज आर अब्सेंट, membrane bound cell organelle is present. Mostly prokaryotic cells are unicellular, mostly म्हटलंय, not all. Multicellular except protist. DNA is circular, DNA is linear in nucleus, but here DNA is circular, lies in cytoplasm because there is not well defined nucleus. Ribosome 70S, 80S ribosomes. Then respiration by mesosomes, that is infoldings of cell membrane, and respiration in mitochondria. यार प्लाझमिड प्रेझेंट, प्लाझमिड अब्सेंट. हा डिफरन्स आहे प्रोकॅरियोटिक सेल आणि आता प्रोकॅरियोटिक आपण बघितलं, युकॅरियोटिक आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ओके, व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा, स्टडी करा आणि काळजी घ्या. थँक्यू.